अनंत टी दे रिफ्रेश हमी। टायगर इज बॅकचे बॅनर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती लागले असून निलेश राणे यांचं सिंधुदुर्गात आज स्वागत होणार आहे। राजकीय संन्यास घेण्याच्या पोस्ट नंतर लागलेले टायगर इज बॅकचे बॅनर लक्षवेधी ठरत आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।